आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीचं कांदा खोबऱ्याचं वाटप। अख्खी नारळ फोडून वेळीने किसलेले आहेत आणि एक कवड अशी होती ती अर्धी कवड होती ती अख्खी निघाली, त्यामुळे मी असे तुकडे केलेले आहेत। तुम्ही असे तुकडे करू शकतात। आणि सुकं खोबरं एक अख्खं घेतलेलं, तेही असे उभे कापलेले आहेत, तुम्ही किसणीनेही किसू शकतात। कांदे मी 6 घेतलेले असे उभे कापलेले आहेत। 2 अख्खे लसूण घेतलेले आहेत, त्याच्या असे लसूण पाकळ्या सोडलेल्या आहेत आणि 2 इंच आलं घेतलेलं। तेल घालत आहे 2 चमचे। आता मी लसूण पाकळ्या आणि आलं पहिलं फ्राय करणार आहे। 3-4 मिनिटं मी आलं आणि लसूण भाजला घेतला आहे। कांदा घालायचा आहे, तोही फास्ट गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे। आपण सुरुवातीला तेल घालायचं नाही, पहिला 2-3 मिनिटं आपण हा कांदा भाजून घेऊया। हलकासा कांदा आपला लालसर झालेला आहे। आता आपण तेल घालायचं, जास्तही तेल घालू नका कारण का खोबऱ्याला सुद्धा तेल असतं। आता आपण फास्ट गॅसवर चांगला हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया। बघा, कांदा आपला चांगला भाजून घेतलेला आहे। आता आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, तेल न घालता। आता मी स्लो गॅसवर हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे। सुकं खोबरं सुद्धा भाजलं गेलेलं आहे। ओलं खोबरं भाजून घेऊया। ओलं खोबरं फास्ट गॅसवर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे। आपलं ओलं खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे। जे भाजलेले कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण ते घालायचं आहे। मिक्स करून घेऊया। थोडंसं तेल घालणार आहे, एकदम नावाला चमचाभर। मी कढीपत्ता घालणार आहे आणि मसाला घालणार आहे, किंवा तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकता। मसाला मिक्स करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी हा आपला मालवणी मसाला काढून घेते। आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा थंड झालेला मसाला तो घालणार आहे। गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे। तर वाटण तयार झालेलं आहे, एकदम बारीक असं वाटलं गेलेलं आहे। तुम्ही बघू शकतात आपलं वाटप खूप छानपैकी झालेलं आहे। आणि हे वाटप आपण चिकन, मटन किंवा व्हेजच्या थपथपीत रेसिपी, उसळ असो किंवा मिसळपाव बनवायचे असेल तर मिसळपावसाठीही हे कांदा खोबऱ्याचं वाटप बनवू शकतो।